नमस्कार, रसस्वादमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण बघणार आहोत शिंपल्याच्या माष्टांची फ्राय। त्यासाठी लागणारे साहित्य आपण बघून घेऊ। ही मोठ्या शिंपल्यांची माष्ट आहे। ही मी शिंपले तुम्हाला दाखवते। ही बघा, ही शिंपले आहेत, त्याची माष्ट ही काढून घेतलेली, बाहेरून हे असे दिसतात। त्या शिंपल्याप्रमाणेच मोठी असतात। तर आपण ही त्याची फ्राय करणार आहोत। 3 मोठे चमचे रवा, 2 चमचे तांदळाचं पीठ, चवीपुरते मीठ आहे, अर्धा लिंबू आपण कापून घेतलेला आहे, 1 मोठा चमचा आलं लसूण पेस्ट आहे आणि 1 मोठा चमचा मालवणी लाल मसाला आहे। आपल्याला हे मॅरिनेट करायचं आहे। त्यासाठी पहिल्यांदा आपण मीठ टाकायचं आहे, आलं लसूण पेस्ट, पिळून घ्यायचं आहे। यात मी कोकम रस वापरला नाहीये, लिंबू वापरलाय, कारण सगळ्यांकडेच कोकमाचा रस नसतो। चांगलं मिक्स करायचं आहे। 1 छोटा चमचा आपण लाल मसाला टाकूया। आता आपण हे 10 ते 15 मिनिटं तसंच ठेवून देऊया। आता आपल्याला हे शिंपल्यांना माष्टांना लावण्यासाठी सारण तयार करायचं आहे। रवा, तांदळाचं पीठ, मालवणी लाल मसाला, छोटे 2 चमच आपण मीठ घालणार आहोत। चांगलं आपण मिक्स करून घेऊया। आपलं हे मॅरिनेट झालेलं आहे, 10-15 मिनिटं झाली आहे त्याला। आणि आपण ह्याला आता हे मसाला सगळा बनवलेला आहे रवा तांदळाच्या पिठाचा, ते ह्याला लावून घेऊया। हे असे चांगलं चारी बाजूने लावून घ्यायचं आहे। हे असं चांगलं लावून झालेलं आहे। फ्राय करण्यासाठी शिंपल्याची माष्ट रेडी आहे। पॅन तापलेला आहे आणि 1 चमचा तेल पण मी टाकून हे तेल तापलेलं आहे आणि आता आपण हे माष्ट सोडायची आहे। एक चमचा आपण तेल सोडणार आहोत। गॅस मी मीडियम आचेवरती ठेवलेला आहे आणि ही तोडायच्या शिंपल्याची माष्ट आहेत आणि ही सहसा मुंबईलाही मिळत नाही, ही गावावरून आणलेली आहेत आणि ही मी तुम्हाला तळून दाखवत आहे। मोठ्या शिंपल्यांना तोडाई म्हणतात आणि त्याच्या आतमधले जो भाग असतो त्याला माष्ट म्हणतात गावाला। 7 ते 8 मिनिटं झालेली आहे आणि आपण ह्यावरती झाकण ठेवलेलं नाही आहे। मच्छी कुच्ची पण फ्राय करते वेळी झाकण ठेवायचं नाही, कारण त्यामुळे पाणी सुटतं आणि मच्छी नरम पडते, म्हणून बिना झाकणाचीच फ्राय करायची। ही आपली आता 7-8 मिनिटं झालेली आहे आणि ही मच्छी आपण आता ही माष्ट आपण परतणार आहोत। ही चांगली आपण कुरकुरीत करणार आहोत, कारण कुरकुरीत केल्यानंतर ह्याला चव छान येते, एकदम टेस्ट पण सुंदर लागते याची। परत आपल्याला 6-7 मिनिटं झालेली आहे परतून। आता ही आपली शिंपल्याची माष्ट खायला रेडी झालेली आहे। ही आता चांगली एकदम ही बघा खुसखुशीत पण झालेली आहे। शिंपल्यांची माष्ट आपली फ्राय करून झालेली आहे, एकदम चविष्ट पण झाली आहे आणि एकदम कुरकुरीत पण झाली आहे। ही तुम्हाला कुठे मिळाली मुंबईला तर तुम्ही नक्की करून बघा, ही तुम्हाला पण आवडेल। ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि रसस्वादला सबस्क्राईब करा। धन्यवाद।